Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. तृतीय पारितोषिक स्वीकारत आहे आकार पेंगीन काणकोण. कला अकादमी आयोजित पंडित मनोहर बुवा शिरगावकर महिला कलाकारांच्या राज्यस्तरीय स्पर्धेतील द्वितीय पारितोषिक श्री सातेरी प्रसादिक संगीत संस्था बेतोडा फोंडा. द्वितीय पारितोषिक बेतोडा. द्वितीय पारितोषिक स्वीकारत आहेत श्री सातेरी प्रसादिक संगीत संस्था बेतोडा फोंडा. कला अकादमीच्या या पंडित मनोहर बुवा शिरगावकर स्मृती राज्यस्तरीय महिला कलाकारांचं प्रथम पारितोषिक प्राप्त झाला आहे श्री शिवसमर्थ सांस्कृतिक महिला भजनी मंडळ वास्को. श्री शिवसमर्थ सांस्कृतिक महिला भजनी मंडळ वास्को. सर्वांना विनंती आहे जोरदार टाळ्या वाजवून या प्रथम पारितोषिक विजेत्या पथकाचं अभिनंदन करावं. कला अकादमीचे अध्यक्ष गोविंद गावडे, फोंडा मतदारसंघाचे आमदार रवी नाईक आणि स्पर्धेच्या सर्व मान्यवर परीक्षकांच्या उपस्थितीत यंदाच्या या प्रथम पारितोषिक पथकाचं या ठिकाणी प्रमाणपत्र, पुरस्कार आणि मनोहर बुवा शिरगावकर स्मृती चषक प्रदान करून या ठिकाणी गौरविण्यात येत आहे. श्री रामनाथ दामोदर महाराज की. Very exciting. Credit goes to each and everyone. To आमचे सरांक वैभव मडगावकर, कपिल गावस्कर, आमची पेरंट्सांक जेंच्यांनी आमच्या खातीर टायम काडपाक आमकां सपोर्ट केले की तुमी चला, वी आर बिहायंड यू. एंड एवरी वन टू द एंटायर टीम आनी दामबाबाचो आशिर्वाद आमचेर आसलो आनी तेज्या कृपेन आमकां ही ट्रॉफी अशी लागू जाली. ऑलरेडी आमची मेहनत आसात, बट विथ हीज हँड्स लायक बिहायंड हिम. सो इट्स व्हेरी एक्सायटींग. वास्कोचो ग्रुपाक आयज मेरेन खूब फायनलीक पावलेले तशें वर्सा पावता. ते पयलीं पावनासले, हाली पावपाक लागला. मातशी इम्प्रूवमेंट जाला. पूण फर्स्ट टायम वास्कोन अशी ट्रॉफी येयला कला अकादमी आमच्या ग्रुपाक. खूब बरें दिसता आमकां, खूब प्रावड फील जाता.